हे काही सिम्प्टम्स, वॉर्निंग साइन्स आहेत का ज्याच्यावरनं आपल्याला यू कॅन गो व्हिजिट अ डॉक्टर, टेक अ येस. मेडिकल एडवाइस, एस्पेशली इन द अर्ली स्टेज? आमचं जे मेन इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन जे असतं ते वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, हं, त्याच्या ऑर्गनायझेशनच्या मतानं सर्व्हायकल कॅन्सर जो आहे, इट हं, इज वन ऑफ द मोस्ट मॉडेल डिसीजेस फॉर अर्ली डिटेक्शन. हं, म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे, की ह्याच्यामध्ये जे सायन्स अँड सिम्प्टम्स जे असतात, हं, एस्पेशली काही जर तुम्ही सिंपल टेस्ट केल्यात, हं, म्हणजे त्याला पॅप्समियर म्हणतात, हं, म्हणजे जो कुठल्याही गायनेकॉलॉजिस्टकडे अवेलेबल आहे, हं, किंवा एक HPV DNA म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस DNA, हं, किंवा एक व्हिज्युअल इन्स्पेक्शन विथ ॲसिडिटी, या टेस्ट जर तुम्ही केल्यात, तर तुम्ही साधारण 5 ते 7 वर्ष आधी, हं, कॅन्सर होण्याच्या आधी तुम्ही ही कंडिशन डिटेक्ट करू शकता. हं, आणि त्यावेळेला जर तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट केलीत, तर क्युअर रेट्स आर नियरली 100%. हं, आता ह्याचे लक्षणं काय काय आहेत? तर मोस्ट इम्पॉर्टंट इज की इरेग्युलर ब्लीडिंग हं, आउटसाइड ऑफ युअर सायकल्स, म्हणजे सायकल्सच्या सोडून जर तुम्हाला ब्लीडिंग झालं तर. हं, एक्सेस व्हाईट डिस्चार्ज जर असेल, म्हणजे जर अंगावरनं पांढरं जास्त जात असेल तर, हं, किंवा सेक्शुअल ॲक्टिव्हिटी नंतर जर ब्लीडिंग होत असेल, हं, तर दीज आर 3 इम्पॉर्टंट अर्ली डिटेक्टिंग सायन्स. हं, बाकी लेट स्टेजमध्ये मग पोटात दुखणे किंवा हं, वजन कमी होणे, आणि कधी-कधी काय होतात, की हा कॅन्सर जो असतो, तो असा साइडला पसरला, की तो किडनीना पण अफेक्ट करतो. हां, मग त्याच्यामध्ये असे काही पेशंट्स आहेत, की जे किडनी फेल्युअरनं प्रेझेंट करतात, आणि हं, मग नंतर रेट्रोस्पेक्टिव्हली आम्हाला त्याचं निदान होतं, की त्यांना सर्व्हायकल सोर्स. कॅन्सर झालं. हं, आता हे सर्व्हायकल कॅन्सर झालं. आता ह्याच्यातला सर्वात महत्त्वाचा डिसीज जो आहे, तो ओव्हरीचा कॅन्सर. हं, त्याच्यामध्ये सिम्प्टम्स जे आहेत ना, ते अनफॉर्च्युनेटली नॉन स्पेसिफिक आहेत. हं, म्हणजे कुणाला नुसतं नॉर्मल पोटात दुखू शकतं, हं, किंवा जस्ट एक इंडायजेशन होऊ शकतं, हां, किंवा थोडंसं पोट फुलणं, किंवा अ जनरल सेन्स की मला आय एम जस्ट नॉट फीलिंग वेल. हं, कारण त्यामुळं अगेन मी सांगतो, की ओव्हरीचा हा जो कॅन्सर आहे, तो लवकर डिटेक्ट होत नाही. तो मॅक्सिमम मेजॉरिटी केसेस ह्याच्यामुळे ॲडव्हान्स स्टेजमध्ये येतात. हं, नंतर काही ज्यांच्यामध्ये ट्यूमर वाढतात, म्हणजे ओव्हरीचे जर ट्यूमर्स हो, तुम्ही वाढताना बघितले, तर ते मग काय करतात, की पुढं आपल्या इथं ह्याची युरिनची पिशवी असते. हं, त्या युरिनच्या पिशवीवरती प्रेस करतात. मग त्यांना सारखं युरिन पास करायला जाण्याची हे होती, किंवा ते मोशनच्या जागेवरती मागं प्रेस करतात. मग हं, तुम्हाला असं वाटतं, की नाही मला मोशन करायला जायचंय, पण असं वाटतं, की नाही अरे पूर्ण झालीच नाही, हं, किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. सो हं, दॅट कॅन ऑल्सो बी फीचर ऑफ ओव्हेरियन कॅन्सर. हं, आता ह्याच्यामधला सर्वात चांगला, किंवा विच इज इझिली डिटेक्टेबल, हं, इज गर्भाशयाचा कॅन्सर. हो, त्याच्यामध्ये काय होतं, की एकदा तुमची पाळी बंद झाली, म्हणजे मेनोपॉज नंतर हं, जेव्हा वेन्स यू हॅव ब्लीडिंग, दॅट इज द कार्डिनल सिम्प्टम. म्हणजे हं, ते सिम्प्टम अजिबात इग्नोर नाही करायला पाहिजे. हं. कारण द ओन्ली थिंग, मोस्ट कॉमन रिझन फॉर ब्लीडिंग आफ्टर मेनोपॉज इज एंडोमेट्रियल कॅन्सर.